चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। रमजानचा पवित्र महिना हा मुंबईतील खवय्यांसाठी स्वर्गसुखाचा अनुभव देणारा महिना। जगभरातील खवय्ये मंडळी खास जिभेची भूक शमवण्यासाठी यावेळी प्रवास करून मुंबईत येतात। लज्जतदार कबाब, टिक्का, पान, मिठायांचे असंख्य प्रकार आणि असे अनेक पदार्थ यावेळी मुंबईमधील मोहम्मद अली रोडवर मिळतात। तर चला आज जाऊया मोहम्मद अली रोडवर। नारळाची मलई, खूप सारे काजू आणि फ्रेश क्रीम पासून बनवलेला दिलवाले शेक हा नारळामध्येच सर्व केला जातो। फक्त रमजान महिन्यात मिळणारं गरमागरम चटकदार चिकन सूप जिभेची चव अधिक वाढवतं। सांदल ही मिठाई खास रमजानच्या महिन्यात बनवली जाते। ही हलकी फुलकी आणि वाफवून तयार करण्यात येणारी मिठाई तांदूळ, नारळ, साखर, मावा आणि क्रीमच्या मिश्रणाने बनवली जाते। क्रीमी सॉस आणि वितळलेल्या लोण्याने कुरकुरीत भरलेल्या चिकनची रेशमी चिकन बर्रा ही रेसिपी अतिशय प्रसिद्ध आहे। माव्यापासून बनवलेल्या आणि साखरेच्या पाकात गरमागरम बुडवलेल्या मावा जिलेबीला पाहून तोंडाला पाणी सुटतं। रबडी आणि अंड्यापासून बनवलेले मालपुआ म्हणजेच एक प्रकारचे पॅनकेक्स रमजान महिन्यात सर्वाधिक खाल्ल्या जाणाऱ्या पदार्थांपैकी एक आहेत। इकडचे सगळे फूड कॉर्नर हे पहाटेपर्यंत सुरू असतात आणि पट्टीचे खवय्ये देखील या पदार्थांचा पहाटेपर्यंत आस्वाद घेत असतात।